Hello students, I am Dr. A.B. Patil. Today we are going to study one of the new topic from the 10th science, that is environmental management. In this topic we will discuss about the ecosystem, components of ecosystem, then environmental conservation, then how we can conserve the environment, then biodiversity conservation. Also we discuss about the different type of the pollution. So all these points we will discuss in this chapter. In this lecture we are going to discuss about the ecosystem and the components of ecosystem. So first we discuss about the what is the definition of ecology. The ecology म्हणजे काय? तर ecology is the branch of science which deals with the study of interaction between biotic and abiotic factors of the environment. इकॉलॉजी ही सायन्सची एक ब्रांच आहे की ज्या ब्रांच मध्ये कशाचा अभ्यास केला जाणार आहे तर एन्व्हायरमेंट मध्ये प्रेझेंट असलेले बायोटिक आणि अबायोटिक फॅक्टर जे आहेत त्या फॅक्टर मधली जी काही इंटरॅक्शन असणार आहे दिस इंटरॅक्शन विच कॅन बी स्टडीड इन इकॉलॉजी. सो इकॉलॉजी इज द ब्रांच ऑफ सायन्स which deals with the study of interaction between biotic and abiotic factors of the environment. And the basic functional unit used to study ecology is nothing but the ecosystem. आणि या इकॉलॉजीचा स्टडी जर करायचा असेल तर त्या इकॉलॉजीच्या स्टडीसाठी जे बेसिक फंक्शनल युनिट वापरलं जातं त्याला आपण म्हणणार आहोत इकोसिस्टीम. त्याला काय म्हटलं तर इकोसिस्टीम. देन व्हॉट इज द एक्झॅक्ट डेफिनेशन ऑफ दिस इकोसिस्टीम? Biotic and abiotic factors occupying a specific geographical area and their interaction is nothing but the ecosystem. इकोसिस्टीम म्हणजे काय? एखाद्या स्पेसिफिक जिओग्राफिकल एरिया मध्ये प्रेझेंट असलेले बायोटिक अँड अबायोटिक फॅक्टर्स आणि त्या बायोटिक आणि अबायोटिक फॅक्टर्स मधली जी काही इंटरॅक्शन होणार आहे त्याला आपण काय म्हणतो? इकोसिस्टीम म्हणतो. म्हणजे कोणतीही इकोसिस्टीम आपण कन्सिडर केली, फॉर एक्झाम्पल पॉन्ड इकोसिस्टीम आपण कन्सिडर केली तर पॉन्ड इकोसिस्टीम या स्पेसिफिक जिओग्राफिकल एरियामध्ये प्रेझेंट असलेले बायोटिक अँड अबायोटिक कंपोनंट. बायोटिक म्हणजे लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आणि अबायोटिक कंपोनंट म्हणजे नॉन लिव्हिंग थिंग जे असणार आहेत त्या. या हे दोन्ही फॅक्टर्स बायोटिक अँड अबायोटिक फॅक्टर्स आणि त्यांच्यामधली जी काही इंटरॅक्शन होणार आहे याचा स्टडी हा इकोसिस्टीम मध्ये केला जातो. आणि इकोसिस्टीम हे बेसिक फंक्शनल युनिट आहे इकॉलॉजीचं की जे इकॉलॉजीचा स्टडी करण्यासाठी ह्या बेसिक फंक्शनल युनिटचा यूज केला जाणार. Then what are the different components of this ecosystem? त्या इकोसिस्टीम मध्ये different component कोणते आहेत? There are two main components of the ecosystem and these are nothing but the abiotic components and biotic components. Abiotic components means non-living things. म्हणजे कोणतंही आपण जर इकोसिस्टीम कन्सिडर केली या एन्व्हायरमेंट मध्ये डिफरंट इकोसिस्टीम प्रेझेंट आहे. ॲक्वॅटिक इकोसिस्टीम आहे. मग ॲक्वॅटिक इकोसिस्टीम मध्ये मग परत आपण बघितलं तर पॉन्ड वॉटर इकोसिस्टीम आहे, मरीन वॉटर इकोसिस्टीम आहे, रिव्हर वॉटर इकोसिस्टीम आहे किंवा टेरिस्ट्रियल इकोसिस्टीम आपण कन्सिडर करू शकतो. त्याच्यामध्ये मग ग्रासलँड इकोसिस्टीम असेल, फॉरेस्ट इकोसिस्टीम, अशा डिफरंट इकोसिस्टीम आहेत. आणि ह्या ज्या काही इकोसिस्टीम असणार आहेत त्या इकोसिस्टीम मध्ये दोन मेन कंपोनंट्स असतात. पहिला कंपोनंट आहे अबायोटिक कंपोनंट्स. अबायोटिक कंपोनंट्स म्हणजेच काय? नॉन लिव्हिंग थिंग्स म्हणजे निर्जीव जे काही असणार आहे त्याच्यामधल्या निर्जीव वस्तू ज्या असणार आहेत त्या म्हणजेच काय असतील? अबायोटिक कंपोनंट्स. या अबायोटिक कंपोनंट्स मध्ये परत दोन टाइप्स पडतात. दोन टाइपचे कंपोनंट अबायोटिक कंपोनंट्स असणार आहेत ते म्हणजे फिजिकल फॅक्टर्स आणि केमिकल फॅक्टर्स.
फिजिकल फॅक्टर जे असणार आहे, these physical factors which include air, water, vapor, minerals, soil and sunlight. म्हणजेच आपण जर बघितलं कोणती इकोसिस्टीम आहे त्याच्यामध्ये दोन मेन कंपोनेंट्स आहेत, अबायोटिक कंपोनेंट्स आणि बायोटिक कंपोनेंट्स. अबायोटिक कंपोनेंट्स ना आपण म्हणतो नॉन लिव्हिंग थिंग्स, बायोटिक कंपोनेंट्स ना आपण म्हणणार आहोत लिव्हिंग ऑर्गॅनिझम. आणि ह्या अबायोटिक कंपोनेंट्स मध्ये परत दोन फॅक्टर्स येतात, फिजिकल फॅक्टर्स आणि केमिकल फॅक्टर्स. फिजिकल फॅक्टर्स मध्ये काय इन्क्लूड होणार आहे, एअर. एअर जे असेल त्या एअर मध्ये प्रेझेंट असलेले डिफरंट गॅसेस हे सगळे इन्क्लूड होणार आहे कशामध्ये, तर फिजिकल फॅक्टर मध्ये. त्याचबरोबर वॉटर असेल, देन व्हेपर आहेत, वॉटर व्हेपर आहे, देन मिनरल्स असतील, वेगवेगळे जे मिनरल्स आहेत दीज आर ऑल्सो इन्क्लुडेड इन दिस फिजिकल फॅक्टर. देन सॉइल, जे काही सॉइल आहे त्या सॉइल मध्येच आपण बघतो प्लांटची ग्रोथ होणार आहे आणि त्या प्लांट्स वरतीच डायरेक्टली इनडायरेक्टली बाकीचे लिव्हिंग ऑर्गॅनिझम काय आहे डिपेंड्स आहेत, हेट्रोट्रॉफिक ऑर्गॅनिझम. देन सनलाइट, आणि आपल्याला ऑलरेडी माहिती आहे की सनलाइट इज द अल्टिमेट सोर्स ऑफ एनर्जी. या प्लॅनेट वरती प्रेझेंट असलेले जे काही सगळे लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहेत त्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमना एनर्जी कुठून अवेलेबल होणार आहे, तर सन कडूनच एनर्जी अवेलेबल होईल. म्हणजे सनलाइट, त्या सूर्यप्रकाशामधली लाईट एनर्जी प्लांट्स ट्रॅप करतात, त्या लाईट एनर्जीचं कन्व्हर्जन केमिकल एनर्जी मध्ये करतात, म्हणजे फूड तयार करतात, फूड मटेरियल तयार करतात आणि ते फूड मटेरियल प्लांटच्या ग्रोथसाठी यूज केलं जातं, ऍज वेल ऍज दिस फूड मटेरियल विच इज अवेलेबल टू द हेट्रोट्रॉफिक ऑर्गॅनिझम. हेट्रोट्रॉफिक ऑर्गॅनिझमना ते अवेलेबल होणार. म्हणजेच या फिजिकल फॅक्टर्स मध्ये हे सगळे फॅक्टर्स इन्क्लूड होणार आहेत, एअर, वॉटर, देन व्हेपर, मिनरल्स, सॉइल अँड सनलाइट. देन केमिकल फॅक्टर्स. आता केमिकल फॅक्टर्स मध्ये काय इन्क्लूड होईल, तर केमिकल फॅक्टर्स विच इन्क्लूड सॉल्ट्स अँड न्यूट्रिएंट्स. डिफरंट जे काही न्यूट्रिएंट्स असतील, न्यूट्रिएंट्स अँड सॉल्ट्स दे आर इन्क्लुडेड इन द केमिकल फॅक्टर. आता याच्यामध्ये परत दोन टाइप्स पडतात, इनऑर्गॅनिक सबस्टन्सेस अँड ऑर्गॅनिक सबस्टन्सेस. इनऑर्गॅनिक सबस्टन्सेस मध्ये इन्क्लूड होणार आहेत ते म्हणजे हायड्रोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन, कॅल्शियम, आयर्न, सोडियम अँड पोटॅशियम. All these are included in the inorganic substances. म्हणजे हे जे काही न्यूट्रिएंट्स अँड सॉल्ट्स असणार आहेत त्याच्यामध्ये परत दोन टाइप्स पडले, इनऑर्गॅनिक सबस्टन्सेस अँड ऑर्गॅनिक सबस्टन्सेस. इनऑर्गॅनिक सबस्टन्स मध्ये काय येणार आहे, हायड्रोजन, ऑक्सिजन, देन नायट्रोजन, देन कॅल्शियम, आयर्न, सोडियम अँड पोटॅशियम. देन ऑर्गॅनिक कंपोनेंट मध्ये काय इन्क्लूड होईल, तर प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स अँड फॅट्स. म्हणजे हे जे काही इनऑर्गॅनिक सबस्टन्सेस आहेत त्या इनऑर्गॅनिक सबस्टन्सेस पासूनच काय केले जातात, परत ऑर्गॅनिक सबस्टन्सेस फॉर्म केले जातात आणि ते म्हणजे काय असतील, प्रोटीन्स आहेत, कार्बोहायड्रेट्स आहेत अँड फॅट्स आहेत. जसं आपण कार्बोहायड्रेट्स मध्ये बघू शकतो ग्लुकोज आहे C6H12O6, म्हणजे याच्यामध्ये कार्बन आहे, हायड्रोजन आहे, ऑक्सिजन आहे. म्हणजे कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन याचा यूज करून कार्बोहायड्रेट फॉर्म करणार. किंवा आपण प्रोटीन्स बघितले, प्रोटीन्स या अमायनो ऍसिड्स पासून फॉर्म होणार आहेत. म्हणजेच या जे काही केमिकल फॅक्टर्स आहेत त्या केमिकल फॅक्टर्स मध्ये सॉल्ट्स अँड न्यूट्रिएंट्स इन्क्लूड होतात आणि त्या सॉल्ट्स अँड न्यूट्रिएंट्स मध्ये परत दोन टाइपचे सबस्टन्स येतील, इनऑर्गॅनिक सबस्टन्सेस अँड ऑर्गॅनिक सबस्टन्सेस. इनऑर्गॅनिक सबस्टन्स मध्ये हायड्रोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन, कॅल्शियम, आयर्न, सोडियम अँड पोटॅशियम इन्क्लूड केले. आणि ऑर्गॅनिक मध्ये काय येईल, प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स अँड फॅट्स. So these are the abiotic components which are present in the ecosystem. Then what are the biotic components or the biotic factors? Biotic factors or biotic components means the living organisms. All living organisms in a specific ecosystem, they are included in the biotic components or the biotic factor. And these biotic factors which are again divided into two types, that is autotrophic and heterotrophic. Autotrophic लाच आपण काय म्हणणार आहोत, प्रोड्युसर. आणि प्रोड्युसर कोणते आहेत तर प्लांट्स.
already we know that autotrophic organism, the organism which having the ability to prepare their own food material, these organisms are known as ऑटोट्रॉफिक ऑर्गॅनिझम. ऑटोट्रॉफिक आपण कुणाला म्हणणार आहोत की ज्याला मराठीमध्ये आपण स्वयंपोषी म्हणतो, की जे स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकतात. सनलाइट, सोलार एनर्जी वापरून ते काय करणार आहेत, या लाईट एनर्जीचं कन्व्हर्जन केमिकल एनर्जी मध्ये करणार. म्हणजे फोटोसिंथेसिस प्रोसेसने लाईट एनर्जीचं कन्व्हर्जन केमिकल एनर्जी मध्ये केलं जातं. इथं ऑर्गॅनिक कंपोनंट सिंथेसाइज केला जातो, कार्बोहायड्रेट्स फॉर्म केले जातात आणि त्याला आपण काय म्हणतो, फोटोसिंथेसिस म्हणतो. आणि हे फोटोसिंथेसिस करण्याची ॲबिलिटी ही प्लांट्स मध्ये आहे. त्यामुळे प्लांट्सना आपण काय म्हणणार आहोत, प्रोड्युसर्स. And these producers are the autotrophic one, means they having the ability to prepare their own food material. Then heterotrophic. Heterotrophic, they can't prepare their own food material. They directly or indirectly depend upon the producers to fulfill their food requirement. आता heterotrophic म्हणजेच काय, की जे स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकत नाही. ते काय करणार आहे, तर डायरेक्टली और इनडायरेक्टली, म्हणजे डायरेक्टली ते काय करतील, प्लांट कंझ्युम करणार आहेत, किंवा जे काही प्लांट कंझ्युम करणारे हार्बिव्हरस आहेत, तृणभक्षी आहेत, त्यांना खाणारे परत काय असणार आहेत, कार्निव्हरस प्रेझेंट असतील. म्हणजेच डायरेक्टली और इनडायरेक्टली दे डिपेंड अपॉन द प्लांट्स टू फुलफिल देअर फूड रिक्वायरमेंट बिकॉज दे आर अनेबल टू प्रिपेअर देअर ओन फूड मटेरियल. आणि त्यांना आपण म्हणणार आहोत हेट्रोट्रॉपिक. ह्या हेट्रोट्रॉपिक मध्ये परत दोन येतात, अॅनिमल्स अँड डिकम्पोजर्स. अॅनिमल जे असणार आहेत त्या अॅनिमल्सना आपण म्हणतो कंझ्युमर्स. अॅनिमल्सना आपण काय म्हणणार आहोत, कंझ्युमर्स म्हणतो. And these consumers are again three types. या consumers मध्ये परत तीन टाइप्स आहेत, प्रायमरी कंझ्युमर्स, सेकंडरी कंझ्युमर्स अँड टर्शरी कंझ्युमर्स. तर प्रायमरी कंझ्युमर जे असणार आहेत, these primary consumers they are directly feed on the producers. म्हणजे डायरेक्टली प्लांट्स किंवा प्लांटचे प्रोडक्ट्स खाणारे जे असणार आहेत त्या प्राण्यांना आपण काय म्हणतो, प्रायमरी कंझ्युमर्स. They directly feed on the plants and plant products. Then the secondary consumers. Secondary consumers fulfill their food requirement feeding on the primary consumers. म्हणजे सेकंडरी कंझ्युमर जे असणार आहेत ते सेकंडरी कंझ्युमर्स त्याची जी न्यूट्रिएंट रिक्वायरमेंट आहे ती प्रायमरी कंझ्युमर्स कडून फुलफिल करतील. म्हणजे प्रायमरी कंझ्युमर्स वरती डिपेंड असलेले, प्रायमरी कंझ्युमर्सला खाणारे जे असणार आहेत त्यांना आपण सेकंडरी कंझ्युमर्स म्हणणार. सेकंडरी कंझ्युमर्स वरती डिपेंड असलेले जे असणार आहेत त्यांना टर्शरी कंझ्युमर्स म्हणतो. म्हणजे टर्शरी कंझ्युमर्स हे सेकंडरी कंझ्युमर्सला काय करतील, खातील. सो इन दिस वे देर आर थ्री टाइप्स ऑफ द कंझ्युमर्स, प्रायमरी, सेकंडरी अँड टर्शरी. आणि टर्शरी वरती डिपेंड असणारे जे कंझ्युमर्स असतात त्यांना टॉप कंझ्युमर्स म्हटलं जातं. काही इकोसिस्टीम मध्ये, काही फूड चेन मध्ये आपल्याला टॉप कंझ्युमर्स पण पाहायला मिळतात. देन द डिकम्पोजर्स. डिकम्पोजर्स बॅक्टेरिया अँड फंजाय. डिफरंट फंजाय जे असतील ऍज वेल एज डिफरंट बॅक्टेरिया, these are known as decomposers. And decomposers which play very important role in ecosystem, because these decomposers which play very important role to clean the environment, means dead decaying organic matter, their decomposition which can be carried out by these bacteria and fungi and separate the essential nutrients from these dead bodies of the plants and animals and release them into the environment, and which is enter into the different mineral cycles and which is available to the other living organism. म्हणजे जर आपण बघितलं की कोणत्याही इकोसिस्टीम मध्ये बायोटिक अबायोटिक कंपोनंट्स आहेत, या बायोटिक अबायोटिक कंपोनंट मधला प्रत्येक कंपोनंट जो असणार आहे तो इम्पॉर्टंट आहे. आणि बायोटिक कंपोनंट मध्ये जसे प्रोड्युसर्स इम्पॉर्टंट आहेत, कंझ्युमर्स इम्पॉर्टंट आहेत, तसे डिकम्पोजर्स पण इम्पॉर्टंट आहेत. कारण डिकम्पोजर्सनाच आपण म्हणतो स्कॅव्हेंजर्स ऑफ द अर्थ. म्हणजे या पृथ्वीचे सफाई कामगार हे कोण आहेत,
तर हे बॅक्टेरिया आणि फंजाई आहेत की ज्यांना आपण डिकम्पोजर्स म्हणतो. आणि हे डिकम्पोजर्स काय करतील तर जे काही डेड डिकेइंग ऑर्गॅनिक मॅटर आहे त्याचं कम्प्लीट डिकम्पोजिशन करणार, कुजण्याची प्रक्रिया त्याच्यामध्ये होते आणि त्याच्यामधले इसेन्शियल कंपोनंट जे असणार आहेत ते एन्व्हायरमेंट मध्ये रिलीज केले जातात की जे बाकीच्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमला हे मिनरल्स काय होतील अवेलेबल होतील. त्याच्यामधले इसेन्शियल ऑर्गॅनिक इनऑर्गॅनिक कंपोनंट हे अदर लिव्हिंग ऑर्गॅनिझमला अवेलेबल करून देण्याचं काम हे डिकम्पोजर्स करतात, म्हणजेच ते एन्व्हायरमेंट क्लीन करण्याचं काम करते. सो दीज आर द डिफरंट कंपोनंट्स ऑफ द इकोसिस्टम. ऑल कंपोनंट्स ऑफ द इकोसिस्टम play very important role. That is these abiotic components means the non-living things which play very important role because all the minerals, salts, then the water which is available from the environment and all these components which are included in the abiotic factors. हे जे सगळे कंपोनंट आहेत या कंपोनंट्स कडून अबायोटिक कंपोनंट्स कडूनच काय होणार आहे लिव्हिंग ऑर्गॅनिझमला वेगवेगळे मिनरल्स, सॉइल, वॉटर, देन लाईट अवेलेबल होणार आहे. सो these abiotic components which are important one and by using this abiotic component producers prepare the food material means plants. प्रोड्युसर जे असणार आहेत ते कोणते प्लांट्स आहेत. जे काही सगळे प्लांट्स असतील त्यांच्यामध्ये ability आहे to prepare their own food material. In this way they convert the light energy into chemical energy means food material prepare करणार. And on these plants the primary consumers means herbivores directly feed on these plants. Directly हे जे काही प्लांट्स असणार आहेत ते कंझ्युम करण्याचं काम हे हर्बिवोरस करतील, तृणभक्षी करणार आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर आपण बघितलं गोट आहे, डिअर आहे, काऊ आहे, बफेलो आहे किंवा डिफरंट इन्सेक्ट्स असतील, ऑल दीज आर डायरेक्टली डिपेंड और डायरेक्टली कंझ्युम द फूड मटेरियल फ्रॉम द प्लांट्स. दीज आर नोन एज प्रायमरी कंझ्युमर्स. त्यांना आपण प्रायमरी कंझ्युमर्स म्हणतो किंवा हर्बिवोरस. अँड ऑन दीज हर्बिवोरस कार्निवोरस आर डिपेंड. कार्निवोरस त्याच्यावरती डिपेंड आहे, प्रिडॅटर्स त्याच्यावरती डिपेंड आहे. अँड दीज प्रिडॅटर्स दे कंझ्युम द फूड इन द फॉर्म ऑफ हर्बिवोरस. हर्बिवोरसला कोण खाणार आहेत तर कार्निवोरस खाणार आहेत, म्हणजे सेकंडरी कंझ्युमर्स त्याला खाणार आहेत. प्रिडॅटर्स त्याच्यावरती डिपेंड असतील आणि ते काय करणार आहेत दे प्रिव्हेंट द ओव्हर पॉप्युलेशन ऑफ दिस हर्बिवोरस. कारण या फूड चेन मध्ये इकोसिस्टम मध्ये जर आपण बघितलं तर एक कंझ्युमर हा दुसऱ्या कंझ्युमर वरती डिपेंड आहे. म्हणजेच काय असेल प्रोड्युसर्स वरती प्रायमरी कंझ्युमर्स डिपेंड आहेत, प्रायमरी कंझ्युमर्स वरती सेकंडरी कंझ्युमर्स डिपेंड आहेत, सेकंडरी कंझ्युमर्स वरती टर्शरी कंझ्युमर्स डिपेंड आहेत. म्हणजेच या पूर्ण जर आपण बघितलं इकोसिस्टम मध्ये प्रत्येक कंपोनंट हा काय आहे इम्पॉर्टंट आहे. जसे प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी कंझ्युमर्स इम्पॉर्टंट आहेत तसे जर आपण बघितलं तर इकोसिस्टम मध्ये आपल्याला काही असे कंपोनंट पण पाहायला मिळतात, काही असे लिव्हिंग ऑर्गॅनिझम पाहायला मिळतात. ते म्हणजे कोणते तर कॅटरपिलर्स असतील, त्याचबरोबर ज्या हे असणार आहेत ऑर्गॅनिझम प्रेझेंट इन द फिल्दी प्लेसेस, देन द टर्माइट्स असतील, इन्सेक्ट्स प्रेझेंट इन द डंग आर रिअली युजफुल. वेदर ऑल दिस लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आर युजफुल वन. म्हणजे आपल्याला असा प्रश्न पडतो कोणती इकोसिस्टम बघितल्यानंतर की ज्या काही कॅटरपिलर्स आहेत टाईपचे इन्सेक्ट्स आपण बघतो किंवा जे डंक आहे, काऊ डंक आहे, शेणामध्ये प्रेझेंट असलेले डिफरंट किडे जे असतात, वेगवेगळ्या प्रकारचे किडे असतात, त्याचा काय इम्पॉर्टंट आहे, टर्माइटचा काय इम्पॉर्टंट आहे, किंवा जे काही आपण हे बघणार आहोत एकदम जे काही अस्वच्छ ठिकाण असतात, घाणेरडे ठिकाणी असतात, तिथं सुद्धा काही इन्सेक्ट प्रेझेंट असतात किंवा काही तिथं काही लिव्हिंग ऑर्गॅनिझम प्रेझेंट आहेत, ते खरोखर युजफुल आहेत का तर ऑल दीज कंपोनंट्स इन द एन्व्हायरमेंट दे आर युजफुल वन. Because all these living organisms which are present in the dirty places, which are present in the dung, all these are very important because they are useful to clean the environment. कारण त्यांचा इम्पॉर्टंट रोल कशामध्ये आहे तर एन्व्हायरमेंट क्लीन करण्यामध्ये आहे. या
इकोसिस्टीम मधले या एन्व्हायरमेंट मधला प्रत्येक फॅक्टर हा इसेन्शियल आहे. त्याचा प्रत्येक फॅक्टरचा एक स्पेसिफिक रोल आहे एन्व्हायरमेंट मध्ये आणि तो त्याचा रोल त्याची ड्युटी हे काय करणार आहे, प्रॉपरली करणार आहे. त्यामुळे प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझम हा काय आहे, युजफुल असणार. देन here we discuss about the one of the food chain in the paddy field. Paddy field म्हणजे भाताचं शेत आपण बघितलं तर त्याच्यामधली जी एक फूड चेन आपण इथे डिस्कस करणार आहोत ती म्हणजे पॅडी फील्ड आहे. आणि त्या पॅडी फील्ड मध्ये जे राईस क्रॉप आहे, दिस राईस क्रॉप the chlorophyll pigment which is present in the leaves of these rice crop which absorb the light energy in the form of photons. light energy absorb करेल, जी light energy absorb करेल, this light energy is converted into chemical energy by the process of photosynthesis. म्हणजे पॅडी फील्ड मधलं, भाताच्या शेतामधलं जे काही राईस क्रॉप आहे ते काय करणार आहे तर सनलाइट घेणार आहे आणि फोटोसिंथेसिस प्रोसेसनी फूड मटेरियल तयार करते. ऑन दिस राईस क्रॉप grasshoppers are present. These grasshoppers which are present in the paddy field, they consume their food material from this rice crop. म्हणजे या ग्रासहॉपर काय करणार आहे तर या पॅडी फील्ड मधलं जे राईस क्रॉप आहे त्याला खाणारे कोण आहेत, तिथं ग्रासहॉपर्स आहेत, नाकतोडे आपण त्याला म्हणतो. ते काय करतील, जे काय लिव्स असणार आहेत त्या लिव्स मधले न्यूट्रिएंट्स ऍब्सॉर्ब करतील. Then on these grasshoppers, the frogs are depend, means these grasshoppers are consumed or these grasshoppers which are eaten by the frog. म्हणजे या ग्रासहॉपर्स ना कोण खाणार आहे, फ्रॉग खातील. फ्रॉग वरती डिपेंड असलेले कोण आहेत, स्नेक्स, मीन्स these frogs are eaten by the snake and snakes are eaten by the eagle and then last पण इथं बघतोय fungi and bacteria. फंजाय अँड बॅक्टेरिया, दीज आर द डिकम्पोजर्स. म्हणजे या इकोसिस्टीम मध्ये, या फूड चेन मध्ये जे काही लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहेत त्यांची डेथ झाल्यानंतर त्यांच्या डेड बॉडीचं डिकम्पोजिशन करण्यासाठी इथं काय असणार आहे तर फंजाय आहेत, बॅक्टेरिया आहेत. दे कॅरीड आउट द डिकम्पोजिशन ऑफ दीज डेड डिकेइंग ऑर्गॅनिक मॅटर. सो इन दिस वे, इन दिस फूड चेन वी ऑब्झर्व द डिफरंट ट्रॉपिक लेवल आपण बघणार आहोत. पहिले जे आहे पॅडी फील्ड जे असणार आहे, राईस क्रॉप जे असणार आहे ते काय आहे, प्रोड्युसर आहे. या प्रोड्युसर वरती डिपेंड असलेला ग्रासहॉपर म्हणजे या पॅडी क्रॉपला खाणारे ग्रासहॉपर जे असणार आहेत ते काय आहेत, दीज आर द प्रायमरी कंझ्युमर्स. हे काय असतील, प्रायमरी कंझ्युमर्स असतील. देन ऑन दिस प्रायमरी कंझ्युमर्स, या प्रायमरी कंझ्युमर्स वरती डिपेंड असलेले फ्रॉग आहेत त्यांना आपण म्हणणार सेकंडरी कंझ्युमर्स. आणि या फ्रॉगला खाणारे जे आहेत स्नेक्स त्यांना आपण काय म्हणतो, टर्शरी कंझ्युमर्स. आणि स्नेक्स वरती म्हणजे स्नेक्सला खाणारे जे असणार आहेत त्यांना आपण म्हणते कोणते आहेत तर ईगल आहेत. अँड ईगल विच आर कन्सिडर ऍज अ टॉप कंझ्युमर्स, त्यांना आपण काय म्हणणार आहोत, टॉप कंझ्युमर्स म्हणतो. अँड दिस बॅक्टेरिया अँड फंजाय विच आर द डिकम्पोजर्स. हे काय आहेत, डिकम्पोजर्स. अशा पद्धतीने प्रत्येक फूड चेन मध्ये जर आपण बघितलं किंवा कोणत्याही इकोसिस्टीम, कोणती इकोसिस्टीम आपण कन्सिडर केली तर तिथं काय असणार आहे, बायोटिक, अबायोटिक कंपोनेंट प्रेझेंट असेल. जसं पॅडी फील्ड मध्ये सॉइल आहे, मिनरल्स, सॉइल मध्ये प्रेझेंट असलेले मिनरल्स आहे, ऍटमॉस्फिअर मधली एअर आहे, सनलाइट आहे, वॉटर आहे, हे सगळे अबायोटिक कंपोनेंट्स आहेत. त्या अबायोटिक कंपोनेंटचा उपयोग करून तिथं काय होणार आहे, पॅडी क्रॉपची जी काही ग्रोथ होईल म्हणजेच हे पॅडी क्रॉप, राईस क्रॉप इथं काय होणार आहे, विच इज द प्रोड्युसर. या प्रोड्युसर वरती डिपेंड असलेले प्रायमरी कंझ्युमर्स ग्रासहॉपर आहेत, सेकंडरी कंझ्युमर्स फ्रॉग आहेत, त्या फ्रॉग वरती डिपेंड असलेले स्नेक्स, त्याला खाणारे जे स्नेक्स आहेत ते टर्शरी कंझ्युमर्स आहेत. अँड स्नेक्सला कंझ्युम करणारे जे असणार आहेत ते म्हणजे टॉप कंझ्युमर्स ईगल आहेत. आणि या इकोसिस्टीम मध्ये डेड डिकेइंग ऑर्गॅनिक मॅटरचं डिकम्पोजिशन करण्यासाठी डिकम्पोजर्स असणार आहेत. दीज आर नथिंग बट द फंजाय अँड बॅक्टेरिया. बट इफ
द फ्रॉग पॉप्युलेशन डिक्लाइन ऑल ऑफ ए सडन. म्हणजे समजा या इकोसिस्टीम मधली या फूड चेन मध्ये जर असा इन्सिडेंट घडला की सडनली काय झालं तर फ्रॉगचं पॉप्युलेशन हे काय झालं डिक्लाइन झालं, तर त्याचा इफेक्ट ह्या फूड चेन वरती कसा होणार आहे. म्हणजे ही पॅडी फील्ड मधली इकोसिस्टीम आपण बघितली, फूड चेन बघितली की ज्या फूड चेन मध्ये आपण बघतो की समजा फ्रॉगचं पॉप्युलेशन हे सडनली डिक्लाइन झालं, ड्यू टू विच त्यामुळे काय होईल टोटल फूड चेन वरती इफेक्ट होणार आहे. तो कशा पद्धतीने होईल, जर फ्रॉगचं पॉप्युलेशन कमी झालं तर काय होणार, ग्रास हॉपरचं पॉप्युलेशन वाढणार आहे. म्हणजे ग्रास हॉपरचा नंबर वाढणार. ग्रास हॉपरचा नंबर जेवढा वाढेल तेवढे ग्रास हॉपर्स काय करणार आहेत, या पॅडी क्रॉप वरती अटॅक करतील. अँड ड्यू टू विच द यील्ड ऑफ द पॅडी क्रॉप विच इज डिक्रीज, प्रोडक्शन जे असणार, यील्ड जे असणार आहे ते डिक्लाइन होणार, कमी होणार आहे, कारण तिथं ग्रास हॉपरचा नंबर वाढला. त्याचबरोबर काय होईल, फ्रॉगचा नंबर कमी झाल्यामुळं त्या फ्रॉगला खाणारे जे काही स्नेक्स असणार आहेत त्या स्नेक्सचा नंबर पण काय होणार आहे, कमी होणार आहे. बिकॉज दिस स्नेक्स फॉर दिस स्नेक्स देर इज नो अवेलेबिलिटी ऑफ द फूड मटेरियल, कारण या स्नेक्सला तिथं फूड मटेरियल अवेलेबल होणार नाही सफिशियंट अमाऊंट मध्ये आणि त्यामुळे स्नेकचा नंबर काय होईल, कमी होणार. इन दिस वे द होल इकोसिस्टीम इज कोलॅप्स. अशा पद्धतीने काय होणार, एक जरी याच्यामधला फूड चेन मधला एक जरी फॅक्टर, एक जरी कंझ्युमर याचा नंबर सडनली डिक्लाइन झाला तर पूर्ण टोटल इकोसिस्टीम वरती, टोटल फूड चेन वरती त्याचा इफेक्ट होतो आणि ती इकोसिस्टीम काय होते, कोलॅप्स होते. सो दिस इज ऑल अबाउट द इकोसिस्टीम अँड द फॅक्टर्स ऑफ द इकोसिस्टीम. आता हा जो काही चार्ट आहे, हा चार्ट एक्झामच्या दृष्टीने इम्पॉर्टंट आहे. या चार्ट मधले बरेचसेच पॉइंट्स आपल्याला दिले जात नाहीत एक्झाम मध्ये आणि फिलिंग द ब्लँक साठी सुद्धा हा चार्ट आपल्याला विचारला जातो. किंवा डायरेक्ट आपल्याला क्वेश्चन असाही विचारला जाईल, डिस्क्राईब द डिफरंट कंपोनंट्स ऑफ द इकोसिस्टीम किंवा फॅक्टर्स ऑफ द इकोसिस्टीम, अशा टाईपचा क्वेश्चन विचारला जाईल. किंवा डेफिनेशन विचारली जाईल, इकॉलॉजी इकोसिस्टीमची डेफिनेशन विचारली जाऊ शकते. त्याचबरोबर ही जी काही फूड चेन आहे त्या फूड चेनशी रिलेटेड जे पॉइंट्स आपण डिस्कस केले, म्हणजे फ्रॉगचा नंबर समजा डिक्लाइन झाला तर त्याच्याशी रिलेटेड 3 क्वेश्चन विचारले जातील, आपल्याला 2-3 क्वेश्चन विचारले जातील की त्याचा इफेक्ट इकोसिस्टीम वरती कसा होणार आहे किंवा पॅडी क्रॉप वर त्याचा इफेक्ट कसा होईल, कोणत्या ऑर्गॅनिझमचा नंबर हा डिक्रीज होणार आहे, कोणत्या ऑर्गॅनिझमचा नंबर हा इन्क्रीज होणार आहे, अशा टाईपचे क्वेश्चन पण या फूड चेनशी रिलेटेड विचारले जातील. किंवा ही फूड चेन देऊन याच्यामधले प्रायमरी कंझ्युमर, सेकंडरी कंझ्युमर, टर्शरी कंझ्युमर्स कोणते आहेत, अशा टाईपचा पण क्वेश्चन आपल्याला विचारला जाऊ शकतो. किंवा व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन द फूड चेन अँड फूड वेब. आता फूड चेन तर आपल्याला माहिती आहे, अशा नंबर ऑफ फूड चेन जेव्हा एकमेकाशी इंटरकनेक्टेड असतात तेव्हा त्याच्यापासून काय फॉर्म होते, फूड वेब फॉर्म होते. फूड चेन म्हणजे काय, अन्न साखळी, आणि वेगवेगळ्या अन्न साखळ्यांपासून जेव्हा फूड वेब, अन्न जाळं तयार होतं. म्हणजे फूड वेब जे असते त्या फूड वेब मध्ये नंबर ऑफ फूड चेन्स असतात आणि त्या एकमेकाशी कनेक्टेड असतात, तेव्हा तिथं काय फॉर्म होते, फूड वेब फॉर्म होते. तर अशा टाईपचे डिफरंट टाईपचे क्वेश्चन्स याच्याशी रिलेटेड आपल्याला विचारले जाऊ शकतात. किंवा इथं जे आहेत की जे द इन्सेक्ट्स प्रेझेंट इन द डंक असेल किंवा ऑर्गॅनिझम प्रेझेंट इन द फिल्दी प्लेसेस असतील, टर्माइट्स असतील, दीज आर युजफुल वन, अशा टाईपचा क्वेश्चन पण विचारला जाईल गिव्ह रिझन मध्ये. सो दिस इज ऑल अबाउट द इकोसिस्टीम, फॅक्टर्स ऑफ द इकोसिस्टीम. थँक्यू व्हेरी मच.